हेलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर यूट्यूब चैनल फार्मा नॉलेज। आज अपन फार्मास्युटिक्स का टॉपिक बघणार आहोत, तो आहे साइज रिडक्शन। काय साइज रिडक्शन? म्हणजे आपले जे ड्रग पार्टिकल्स आहेत किंवा क्रूड ड्रग्स आहेत, त्यांचं आपल्याला फॉर्म्युलेशन करण्याआधी ड्रगचं हे साइज रिडक्शन करावं लागतं। म्हणजे जी पार्टिकल साइज आहे ती स्मॉल करावी लागते। एक तर फाईन पावडर नाहीतर कोर्स पावडर, या प्रकारे आपल्याला साईज रिडक्शन हे करावा लागतो। ओके, तर हा टॉपिक आज आपण बघणार आहोत। तर सुरू करूया आजचं लेक्चर। तर बघा, तर डेफिनेशन काय आहे, व्हॉट इज मीन बाय साईज रिडक्शन ते बघूया। साईज रिडक्शन ऑर कम्युनिकेशन, साइज रिडक्शन कम्युनिकेशन असंही म्हणतात। साइज रिडक्शन ऑर कम्युनिकेशन इज द प्रोसेस ऑफ रिड्यूसिंग ड्रग्स इनटू स्मॉलर पीसेस, कोर्स पार्टिकल और फाइन पाउडर। मीन्स व्हाट इज मीन बाय साइज रिडक्शन? साइज रिडक्शन और कम्युनिकेशन इज द प्रोसेस ऑफ रिड्यूसिंग ड्रग्स इनटू स्मॉलर पीसेस, कोर्स पार्टिकल्स और फाइन पाउडर। ओके, तर ड्रगची जी आहे ती साईज ही कमी जास्त केली जाते। एक तर ती स्मॉलर पीसेसमध्ये असते, कोर पीसेसमध्ये असते किंवा फाईन पावडरमध्ये असते। ओके, तर मग आता आपलं झालं डेफिनेशन। आता आपल्याला बघायचं ऑब्जेक्टिव्ह, का गरज आहे आपल्याला साईज रिडक्शन करायची ड्रगची, आपण ॲज इट इज का यूज करत नाही, साईज रिडक्शन आपण का करतो ते आपण बघूया। आता ऑब्जेक्टिव्ह काय आहे साईज रिडक्शनचे? टू गेट अ युनिफॉर्म पावडर बिकॉज इट हेल्प्स युनिफॉर्म मिक्सिंग ऑफ ड्रग्स फॉर फॉर्म्युलेशन प्रिपरेशन। आपण ज्यावेळेस फॉर्म्युलेशन प्रिपरेशन करतो त्यावेळेस आपल्याला युनिफॉर्म पावडरची गरज पडते, कारण आपल्याला युनिफॉर्म मिक्सिंग करायचं असतं। मिक्सिंग जर हे युनिफॉर्म असलं तर फॉर्म्युलेशन हे युनिफॉर्मली प्रिपेअर होतं, म्हणून आपल्याला पावडर करण्याची गरज पडत असते। नेक्स्ट आहे द स्मॉलर पार्टिकल साईज ग्रेटर इज द रेट ऑफ ऍब्सॉर्प्शन। आपल्या बॉडीमध्ये ड्रग गेल्यानंतर त्याचा ऍब्सॉर्प्शनचा रेट हा मॅक्झिमम असला पाहिजे, म्हणून आपण पार्टिकल साईज त्याची रिड्यूस करतो। ओके, म्हणजेच काय, जर पार्टिकल साईज ही स्मॉल असली तर ऍब्सॉर्प्शन हे ग्रेटर असतात। म्हणजे पार्टिकल साईज इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू रेट ऑफ ऍब्सॉर्प्शन, याचा मीनिंग हा आहे। ओके, म्हणजे स्मॉलर जर पार्टिकल साईज असलं तर आपला ऍब्सॉर्प्शन हे रेट हाय असतो, म्हणून आपण साईज रिडक्शन करत असतो। नेक्स्ट बघूया द रेट ऑफ फिल्ट्रेशन ऑर सेडिमेंटेशन डिपेंड्स अपॉन द पार्टिकल साईज। म्हणजे काय की जर आपलं आपला जो ड्रग पार्टिकल आहे जास्त फाईन असेल किंवा कोर्स पार्टिकल असेल, तरी ही जी प्रॉपर्टी आहे याचा इफेक्ट कशावर पडतो? फिल्ट्रेशन आणि सेडिमेंटेशन प्रोसेसवर। म्हणजे फाईनली पावडर असेल तर सेडिमेंटेशन जास्त होईल, अति कोर्स असले कोर्स पार्टिकल जास्त असेल तर फिल्ट्रेशन लगेच होईल, म्हणजे त्याच्यावर ते डिपेंड असतं। ओके, तर हे ऑब्जेक्टिव्ह आपले साईज रिडक्शनचे, ह्या कारणास्तव आपल्याला साईज रिडक्शन ही पार्टिकलची करावी लागते। अंडरस्टूड? नेक्स्ट बघूया आता ऑब्जेक्टिव्ह झाले फॅक्टर्स ऑफ साईज रिडक्शन। कोणकोणते फॅक्टर आहे जे आपल्याला साईज रिडक्शनला अफेक्ट करतात? फर्स्ट आहे हार्डनेस। तर हार्डनेस कसं अफेक्ट करतं? जितका ड्रग मटेरियल हा तुमचा हार्ड असेल तितका आपल्याला साईज रिडक्शन करायला डिफिकल्टी असते, जितका सॉफ्ट असेल तितका आपल्याला साईज रिडक्शन करता यायला इझी होतं। ओके, तर असा हा इम्पॅक्ट हार्डनेस करत असतो। नेक्स्ट आहे टफनेस। तर टफनेस म्हणजे काय? जर मॉइश्चर कंटेंट जर ड्रगमध्ये जास्त असेल तर टफनेस पण जास्त असतो।
आणि मॉइश्चर कंटेंट हे आपल्याला डिफिकल्ट होतं साइज रिडक्शन करताना मटेरियलचं. नेक्स्ट फॅक्टर आहे स्टिकनेस. स्टिकी जर मटेरियल असलं तर जे आपण ॲपरेटस किंवा इक्विपमेंट यूज केलेलं आहे साइज रिडक्शनसाठी त्यावेळेस आपल्याला तो स्टिक होतो आणि आपल्याला साइज रिडक्शनला प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून आपल्याला ही प्रॉब्लेम अवॉइड करण्यासाठी कम्प्लीट ड्रायनेस करावा लागतो, म्हणजे मॉइश्चर कंटेंट हे रिमूव्ह करून घ्यावं लागतं ड्रगमधून बाय हीटिंग प्रोसेस. कशाने? हीटिंगने आपल्याला ते रिमूव्ह करावं लागतं. नेक्स्ट आहे मटेरियल स्ट्रक्चर. तर मटेरियलचं स्ट्रक्चर कसं आहे? इरेग्युलर आहे, रेग्युलर आहे, कसं आहे त्यावर हे साईज रिडक्शन होत असतं. जर इरेग्युलर असलं तर आपल्याला थोडा प्रॉब्लेम येतो, इनकन्व्हिनियंट असते, त्यानुसार आपण मेथड ही चूज करत असतो ड्रगची साईज रिडक्शन करताना. ओके, नेक्स्ट आहे मॉइश्चर कंटेंट. मॉइश्चर कंटेंट आपण स्टिकीनेसमध्ये बघितलं, जितकं मॉइश्चर जास्त असेल तितकं आपल्याला साईज रिडक्शन करताना डिफिकल्टीज येते. ओके, तर ग्राइंडिंग करताना 5% मॉइश्चर हे लिमिट असतं ड्राय ग्राइंडिंगमध्ये आणि 50% हे मॉइश्चर लिमिट असतं वेट ग्राइंडिंगमध्ये. ओके, या प्रकारे मॉइश्चरचा इम्पॅक्ट हा रिडक्शनमध्ये होत असतो. नेक्स्ट आहे सॉफ्टनिंग टेम्परेचर. तर सॉफ्टनिंग टेम्परेचर म्हणजे काय? की जे वॅक्सी सबस्टन्स असतात ज्यामध्ये स्टेरिक ॲसिड असतं किंवा ऑइल्स असतात किंवा फॅट्स असतात ते सॉफ्ट असतात ड्रग. ओके, सॉफ्ट असतात ड्रग साईज रिडक्शन करताना, आणि जर ते सॉफ्ट नसेल तर आपल्याला ते सॉफ्ट करावे लागतं बाय गिविंग हीट. ओके, समजा सॉफ्टनिंग टेम्परेचर म्हणजे काय? की जे स्टेरिक ॲसिड किंवा ऑइल्स जे क्रूड ड्रग असतात आपले पोग्नोसिचे, तर ते क्रूड ड्रग्स मधले जे टेम्परेचर देऊन आपल्याला टेम्परेचर देऊन सॉफ्ट करावे लागतात ड्रग, त्यालाच सॉफ्टनिंग टेम्परेचर म्हणतात हीटने, आणि मग त्यानंतर आपल्याला ते ड्रग इझी होतात रिडक्शन करणं. नेक्स्ट आहे प्युरिटी रिक्वायर्ड. प्युरिटी तर खूप इम्पॉर्टंटच आहे, कारण की जर फॉर्म्युलेशनला कॉन्टॅमिनेशन झालं तर तो ड्रग हा आपल्याला यूज करता येत नाही. तर मग यासाठी काय करतात की आपण जे प्रिव्हियस मटेरियलसाठी साईज रिडक्शन केलेलं आहे, जे ऍपरेटर यूज केलं आहे, ते क्लीन करावं लागतात. जसे बॅचेस झाल्या तसं क्लिनिंग हे आपल्याला करावं लागतं. ओके, नेक्स्ट आहे फिजिओलॉजिकल इफेक्ट. फिजिओलॉजिकल इफेक्ट काय? की वेगवेगळ्या फॅक्टर्सचा इफेक्ट हा होतो असतो साईज रिडक्शन करताना. एन्व्हायरमेंटचा पण इफेक्ट होतो. जर मॉइस्ट वगैरे असलं किंवा मॉइश्चर असलं एन्व्हायरमेंटमध्ये, त्यावेळेस पण आपल्याला साईज रिडक्शन करताना हा डिफिकल्टीज येत असते. नेक्स्ट आहे रेशो ऑफ फीड साईज टू प्रोडक्ट साईज. म्हणजे आपण मिली किंवा एखादं इक्विपमेंट आहे, त्या इक्विपमेंटमध्ये आपण किती बल्क किंवा किती साईजमध्ये आपण प्रोडक्ट हा फीड करतोय साईज रिडक्शन करण्यासाठी, ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. आपण जर इक्विपमेंटच्या कपॅसिटीपेक्षा जास्त केलं फीड ड्रग, तर आपल्याला रिझल्ट मिळणार नाही, म्हणजे साईज रिडक्शन हे होणार नाही. या प्रकारे ते इक्विपमेंट पण डिस्ट्रॉय होऊ शकतं आणि आपलं जे साईज रिडक्शन आहे ते पण अवॉइड होऊ शकतं, म्हणजे आपल्याला पाहिजे तो रिझल्ट मिळणार नाही. या प्रकारे आपण जे फीड करतो ड्रगची साईज ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर यासाठी आपण काय करू शकतो की आधी प्रिव्हियस क्रश करून घेऊ शकतो ड्रग आणि त्यानंतर फीड करू शकतो इक्विपमेंटमध्ये. ओके, आपला लास्ट फॅक्टर आहे बल्क डेन्सिटी. बल्क डेन्सिटी म्हणजे आपण किती प्रमाणात ड्रग हा फीड करतोय, म्हणजे किती त्याचं बल्क आहे
डेंसिटी ड्रगची किती डेंसिटी आहे, किती तो डेन्स आहे व किती त्याचं वजन आहे यावर डिपेंड असतं साईज रिडक्शन, की आपण ड्रगचं नेचर कसं आहे, त्याचं बल्क किती आहे आणि आपण जी मिल यूज करतोय किंवा आपण जे इक्विपमेंट यूज करतोय ते किती सुटेबल आहे त्या ड्रगसाठी साईज रिडक्शन करताना, ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर केल्या जातात. ओके, तर आपण परत एकदा ओव्हर लुक करूया फॅक्टर्स अफेक्टिंग साईज रिडक्शन. फर्स्ट हार्डनेस, टफनेस, स्टिकनेस, मटेरियल स्ट्रक्चर, मॉइस्ट कंटेंट, सॉफ्टनिंग टेम्परेचर, प्युरिटी रिक्वायर्ड, फिजिओलॉजिकल इफेक्ट, रेशो ऑफ फीड साईज ऑफ अ प्रोडक्ट आणि बल्क डेन्सिटी. ओके, तुम्हाला हे फॅक्टर्स इनलिस्ट करून घ्या, तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते नोट डाऊन करून घ्या. ओके, तर आता बघूया आपण मेकॅनिझम. आता बघूया मेकॅनिझम की साईज रिडक्शन करताना कोणकोणत्या मेकॅनिझमने जो ड्रग आहे त्याचं साईज रिडक्शन होतं. फर्स्ट आहे कटिंग. तर कटिंग मध्ये काय होतं, व्हॉट इज हॅपन इन द कटिंग, इन द कटिंग द स्मॉल ड्रग पीसेस आर कट बाय शार्पन नाईफ. म्हणजे नाईफ असतात, चाकू शार्प असतात, त्याने ड्रग हा कट होतो आणि कटिंग हे प्रिन्सिपल तिथं ऑकर होतं आणि आपलं साईज रिडक्शन हे होत असतं. कॉम्प्रेशन मध्ये काय होतं की कॉम्प्रेशन मध्ये आपण प्रेशर हे अप्लाय करत असतो, प्रेशर हे अप्लाय करत असतो, प्रेशरच्या साह्याने ड्रग कटिंग हे होत असतं. नेक्स्ट आहे इम्पॅक्ट. इम्पॅक्ट मध्ये काय होतं की जो आपला ड्रग पार्टिकल आहे, हा ड्रग पार्टिकल आहे तो एखाद्या स्टेशनरी पार्ट असतो, सिस्टीम असते, त्यावर तो इम्पॅक्ट होतो आणि इम्पॅक्ट मुव्हिंग होतो, पार्टिकल मूव्ह होतो, आता ते इम्पॅक्ट होतो आणि साईजचे पार्टिकल होतात, याला इम्पॅक्ट मेकॅनिझम असं म्हणतात. नेक्स्ट आहे ॲट्रिशन. ॲट्रिशन मध्ये काय होतं, प्रेशर अप्लाय होतं, जसं कॉम्प्रेशन मध्ये बघितलं आपण तसेच ॲट्रिशन मध्ये पण प्रेशर अप्लाय होतं. पण काय होतं की यामध्ये जे आहेत जे पार्टिकल मूव्ह होतात ते पार्टिकल हे एकमेकांवर आदळतात आणि आदळल्यामुळे ॲट्रिशन ही प्रोसेस फेनॉमिना ऑकर होते आणि कॉम्प्रेशन पण होतं आणि यामुळे साईज पार्टिकल ही रिड्यूस होते. ओके, शिअर फोर्स इथं ऑकर होतो ॲट्रिशन मध्ये आणि कॉम्प्रेशन मध्ये फक्त कॉम्प्रेशन होतं, ड्रग म्हणजे ओनली फक्त आपण प्रेशर अप्लाय करत असतो. नेक्स्ट फिफ्थ मेकॅनिझम. फिफ्थ मेकॅनिझम मध्ये काय होतं, कंबाइंड इम्पॅक्ट अँड ॲट्रिशन. म्हणजे इम्पॅक्ट मध्ये बघितलं आपण स्टेशनरी असतं, त्यावर आपले ड्रग हे पार्टिकल मूव होतात आणि ॲट्रिशन मध्ये एकमेकांवर त्या दळतानी कॉम्प्रेशन हे फेनॉमिना ऑकर होतं, या दोघींचं कॉम्बिनेशन बनून साईज रिडक्शन हे होत. ओके, हे झाले आपले मेकॅनिझम. आता वेगवेगळे जे मिल आहेत ते याच्या अंडर येतात. तर त्यातली फर्स्ट मिल आहे कटर मिल. कटर मिल आपण आज स्टडी करूया, बाकीचे हे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये कव्हर करूया. तर कटर मिलचं प्रिन्सिपल काय आहे, कटर मिलचं प्रिन्सिपल आहे कटिंग, कट ऑन अ स्मॉल स्केल बाय मीन शार्प ब्लेड, नाईफ, रूट कटर और एनी अदर शार्प इंस्ट्रूमेंट. ऑन अ लार्ज स्केल कटर मिल इज यूज. ही मिल ही वाईडली यूज केली जाते. यामध्ये काय असतं, स्मॉल पीसेस होतात पार्टिकलचे, कशा शार्प ब्लेड, नाईफ किंवा रूट कटर, एनी जे शार्प इंस्ट्रुमेंट आहे त्याच्याने ड्रग हा कट केला जातो. ओके, या प्रकारे कटर मिलचं हे प्रिन्सिपल आहे. नेक्स्ट आपण बघूया कटर मिलची डायग्रॅम.
आणि ते वर्क कसं करतं. ओके, तर बघा कटर मिल आहे, कटर मिलला हॉपर आहे. हे हॉपर इथून आपला जे ड्रग पार्टिकल आपल्याला ड्रग साईज रिडक्शन करतो फीड केला जातो. त्यानंतर हे स्टेशनरी नाईफ आहे, शार्प नाईफ आहे. हे रोटेटर आहे जो रोटेट होतो. आणि रोटेटिव्ह नाईफ आहे म्हणजे हे जे रोटेटिव्ह नाईफ आहे ही रोटेट झाली कटर मिल की हे पण फिरतात. हे बघा हे ब्लेड आणि ड्रगचं जे साईज रिडक्शन हे होत असतं. आणि स्क्रीन म्हणजे सीव आहे जिथून जे प्रोडक्ट आपल्याला भेटतो साईज रिडक्शन झाल्यानंतर. ओके, परत एकदा बघा इथून ड्रग आला हॉपरमधून. स्टेशनरी नाईव्स ह्या मुवमेंट करत नाही, ह्या रोटेटरी नाईव्स म्हणजे ह्या मुवमेंट करतात. ह्या नाईव्सने आणि ह्या नाईव्सने जे ड्रग आहे ड्रग पार्टिकलचं ब्रेकडाऊन होतं. आणि इथून जे जे फाईन झालेले पावडर आहे ते इथून प्रोडक्ट हे आपण कलेक्ट करतो. या प्रकारे हे वर्क करत असतात. ओके, ही डायग्राम व्यवस्थित तुम्ही बघा आणि मी जे सांगते तो नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला नक्कीच इझी जाईल. प्रिन्सिपल बघितलं, डायग्राम बघितली, आता वर्किंग बघूया आपण कसं वर्क करतात. जर एकदा जर प्रिन्सिपल समजलं, डायग्राम समजली की कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग यू कॅन राईट व्हेरी वेल. ओके, द मटेरियल टू बी पुट इन टू दी हॉपर ऑफ द मिल. आपण बघितलं हॉपरमध्ये टाकलं होतं तेव्हा तुम्हाला सांगितलं आधीच. तर रोटेट्स ऍट अ हाय स्पीड, रोटेट्स होतात हाय स्पीडला. ड्यू टू रोटेशन ऑफ दी रोटर द मटेरियल कम्स व्हेरी क्लोज बिटवीन स्टेशनरी नाईफ अँड रोटेटरी नाईफ. ज्यावेळेस रोटेट होतात त्या स्टेशनरी नाईफ आणि जे रोटेटरी नाईफ आहे त्यामध्ये ड्रग हा येतो आणि त्याचं स्मॉल पीसेसमध्ये कन्वर्जन होतं, कट होतं. कट द मटेरियल इन स्मॉल पीसेस, स्क्रीन रिटेन्स द मटेरियल इन द मिल अंटील डिझायर डिग्री ऑफ साईज रिडक्शन हॅज बीन अफेक्टेड. द प्रोडक्ट इज कलेक्टेड विच कम्स आउट ऑफ दी सीव. जितका आपल्याला लागणार आहे साईज ड्रगची तोपर्यंत ते आपण रोटेट करतो आणि आपल्याला जी साईज लागणार तिची स्क्रीन ही तिथं खाली बसवली असते कटर मिलच्या खाली. त्यानंतर आपण प्रोडक्ट हा कलेक्ट करतो. ओके, हे झालं वर्किंग. तर युजेस काय, टू ऑप्टेन अ कोर्स डिग्री ऑफ साईज रिडक्शन ऑफ सॉफ्ट मटेरियल सच एज रूट्स पीस ऑफ वूड बिफोर एक्सट्रॅक्शन. एक्सट्रॅक्शन प्रोसेस करण्याआधी आपल्याला जे ड्रग असतात कोर्स ड्रगचे जे आपल्याला रिक्वायरमेंट असते ती आपण घेत असतो. तर जे जे रूट्स आहे किंवा जे पील्स आहेत किंवा वूड आहे म्हणजे लाकूड वगैरे या टाईपचे किंवा रूट मुळं यासारखे जे क्रूड ड्रगचं रिडक्शन करण्यासाठी साईज रिडक्शन करण्यासाठी कटर मिल ही जास्त प्रमाणात यूज केली जाते. ओके, तर बघितलं आपण आज काय काय बघितलं. कटर मिल बघितली, त्यानंतर साईज रिडक्शनची डेफिनेशन बघितली, ऑब्जेक्टिव्ह बघितले, प्रिन्सिपल बघितले आणि फॅक्टर्स अफेक्टिंग बघितली. ओके, तर बाकीच्या मिल्स हे आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.